आज आपण डिफरंट साऊंड ऑफ वॉवेल आय शिकणार आहोत. ओके, आय या वॉवेल्सचे किंवा आयचे वेगवेगळे कोणकोणते साऊंड असतात ते आज आपण बघणार आहोत. मेन साऊंड आहे ई. ओके, ई, आई, अ, हे तीन साऊंड आहे. ओके, आता त्याचे वर्ड्स बघूया. पहिला आयचा पहिला साऊंड आहे ई, जसे की सीट, हिट, ईचा उच्चार होतोय की नाही. किक, ड्रिंक, सिंग, प्रिंट, गिफ्ट. प्रत्येक शब्दामध्ये ईचा उच्चार होतोय की नाही. स इट, ह इट, ईचा उच्चार होतोय. बरोबर. नेक्स्ट साऊंड आहे आई, जसे की वाईन, राईस, आईचा उच्चार होता आई. फाईट, टाइम, आयडिया, काइट, वाईल्ड, काय उच्चार होतो. आईचा उच्चार होतो काय आई. ओके, अँड लास्ट वन इज अ. इथे आईचा उच्चार अ होतोय. कसं की जसं की सर, गर्ल, बर्ड, बर्थ, अचा उच्चार होतोय ना. शर्ट, फर्म, फॅमिली. लक्षात घ्या या शब्दाचं. याचा शब्द वाचताना फॅमिली, फॅमिली ईचा उच्चार नाही काढायचा, अचा उच्चार करता. फॅमिली. ओके, कळालं. हे तीन आपले आय वॉवेलचे डिफरंट साऊंड आहे. पहिला आहे ई, आई, अ. ओके, कळालं.